होल मिल पाय बरं काय. गेटमध्ये आहे कोणी.
अरे अलग लगे
काय करायचे आज हो कुठे जाईल फोन डावे हां गाडी आपल्याला चालन मग काय आवाज यायला नाही आता कॅन्सरच्या मोफत उपचारासाठी नाशिक रोड स्टेशनवर आपलं स्वागत आहे.
May I have your attention, please? Train number 1, 2, 5, 3. Is arriving on सुपरफास्ट एक्सप्रेस साईनगर शिर्डी पासून निघून दादर ला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर आली आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 किनारे से प्लॅटफॉर्म नंबर 1
range up Sainagar Shirdi. नहीं यहाँ से तो साल जाएगा मतलब इंजन बैठा जा गांजा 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 तीन जण बसले ना गोल में नहीं कर रहा अजीब सी कर दी ठीक है अरे मैं बात कर ना मुझे जा रहा है थोड़ी पर अब तो लगा दे पर बच्चों भी बड़ा चलो
भाषा विषय बदलली. 8-10 दिवस नाही झाले तुला. कळू राहील लगेच बरं. आपली नगरी भाषेने राहील तुझ्या. बरं चालत मग पाय जमलं तर पाय सापडा ना तिथं पाय.